म्हणजे हे दिव्याने आतमध्ये ठेवलं आहे. केक आपल्या याच्यामध्ये आहे, केक रिव्हील करूया, पण आणायला येऊ दे. आणा येतोय, वाटेत आहे. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जावो. तर मंडळी, आज होणार आहे 10K सेलिब्रेशन. तर परत परत मुवमेंट येत नाही 10K, तर त्यामुळेच. आणि बघूया, आणा वगैरे येणार आहे, आणायला बोललोय मी. तर पहिली गोष्ट तर केक काल ऑर्डर देऊन आलोय, तर तो केक आता आणायला जातोय. आणि आता वाजलेत करेक्ट 7:04, तर बघूया कशा प्रकारे सेलिब्रेशन होणार आहे. शेवटपर्यंत बघा, थोडक्यात ब्लॉग आहे पण तुम्हाला मजा येणार आहे 100%. तर आई आणि मी निघतोय आता, सो रिक्षात घेऊन जातोय. चला बाहेर पडूया, वेळ नको काढूया. त्यांना 6 टाइम बोललेलो केक न्यायला येतो, आता वेळच झालाय तसं बघायला गेलात तर. सो लेट्स गो, आईची पण तयारी झाली. चला, पप्पा काही येत नाहीत म्हटली, पप्पा घरी, बाबू आणि अजून आलेले नाहीत. चला आई, आई जागा धरल्या ना म्हणलं ही बघा, जागा नावर केली, फिराक मजा येत नाही तुका. थंड आणि शांत वातावरण, सध्या गरमी चालू झाली एवढे मंडई. चला फायनली मंडई कुडामध्ये पोहोचलोय, आलोय समर्थ केक मार्ट अँड पॅकेजिंग मध्ये. सो आम्हाला घ्यायचे आहेत ते 10K बलून घ्यायचे आहेत. सो मागच्या वेळी पण इकडेच आलो होतो. सो कुडामध्ये मला वाटतं यांच्याचकडे भेटतात ना आई. फुगवून देत आहे काय? म्हणजे आम्ही फुगवायला गेलो तर फुटला ते दिव्याकडनं, आणि त्याच्यामुळे 5K तसाच झाला. 5K झालाच नाही सेलिब्रेशन. सो एकदम एसटी स्टँडच्या जवळ आहे या साईडला, करेक्ट याच्या ऑपोजिट साईडला एसटी स्टँड. इकडे आहे बॅक साईड ना, बॅक साईडला. मला तर नक्की व्हिजिट करा, मला सगळे असेसरीज भेटतील. केकचा बर्थडे सजावट वगैरे सर्व समर्थ पॅकेजिंग मंडई. इथं रॉयल क्रीम्समध्ये पोहोचलोय आणि केक आपला रेडी होतोय. जरासा फक्त फायनल टचअप राहिलेला आहे. आई डायरेक्ट वरतीच गेली. जिजामध्ये चौकात आहे. सोबत झालाय, घेऊन मग डायरेक्ट घरी. बाकी झाला नाही, डोनट्स वगैरे आहेत, डोनट्स वगैरे, चीज पेस्ट्री वगैरे. म्हणजे याच्यापैकी आम्ही काल घेऊन गेलो होतो इकडनंच. एकदम मस्त होते कप केक, 10 रुपये. सगळ्या घेऊन झालेला मंडळी आणि आता डायरेक्ट घरात. फायनली मंडळी घरी पोहोचलो. आईने एक बलून पण घेतला हा पण. फुगो मंडळी, फुगो किती रुपये आई? 20 रुपये. 20 रुपये. स्माइली असा मस्त, असे तुम्ही पण हसत राहा मंडळी कायम स्माइली सारखे. सगळीकडनं खाई नाही फिरवा. हसतानाच दिसत. चला सगळं सामान घेतलं धरू. घरवाले आम पिकअप करू घेणार नाही. म्हणजे सावकाश सोडू का नाही तर आपट्टा. फायनली मंडळी घरात इलो. फुगवून कशा घालो? मागच्या टायमाला फोडलंस. एकच फोडलंय मी. म्हणजे 5K सेलिब्रेशन हिने खराब केलं मागच्या वेळी. एक होता तो फोडून टाकला. एक नाही फोडू, काय फोडलेलंस? मी के फोडलेलं. के फोडले? 5 आईन फोडले. ओहो, आवाज येली ना त्याची. का मॅजिक काय शोधत बघ्या. एक मारी ना, धर बघ्या कसं धरतस बघ्या. 10K धर बघ्या, कैसा पकडतस? आई हो मस्त मस्त, जबरदस्त जबरदस्त. पुढे आधुनिक शून्य वाढलं का भारी वाटतं ना. म्हणजे हे दिव्याने आतमध्ये ठेवलंय, केक आपल्या याच्यामध्ये आहे. केक रिव्हील करूया, पण आणायला येऊ दे. आणा येतोय, वाटेत आहे. सो तोपर्यंत थंडा पिऊन घेऊया. या थंडा प्यायला 11 मंडळी. आणाची वाट बघूया किती वाजलेत बघा. 8:30 व्हायला आलेत. एन्जॉय.
फायनली मंडळी आना येऊन 5-10 मिनिटं झालेली आहेत. आणि भाचा पण आलाय सोबत. पकवाच शिकतोय मंडळी. कलाकार हाच तो. नागोबा वगैरे मागच्या बनवत होता ना तो हाच. सो आनाचीच वाट बघत होतो आणि तुम्हाला केक पण दाखवलेला नव्हता तर आता दाखवतो. दाखव आई. थंबनेल मध्ये जरासा दिसलं असेल तुम्हाला पण आता दाखवतो. सो हा बघा असा आहे. असा बनवून घेतलाय. 10K यूट्यूब ओमकर बालो व्लॉग्स एक टाकून घ्यायचा राहिला. थँक्यू व्हेरी मच. गडबडेत राहुला. सो मंडळी आता वेटिंग इज ओव्हर. आता केक कापून घेऊया. काय आई कापूया? चला चालू केला मंडळी. तेव्हापासून आणाचा आतापर्यंत आम्ही एकत्र आहोत सोबत. भले जास्त आणा दिसत नाही आणि कामानिमित्त दिसत नाही तर म्हणून सेलिब्रेशन करायला थांबलो होतो. काल सबस्क्रायबर कम्प्लीट झाले पण आम्ही केला नव्हता. तर आता आणा आलेला आहे. सो फायनली आता आम्ही केक कापतोय. तर पहिली गोष्ट तर तुमचे सगळ्यांचे आभार मानते की तुम्ही इथपर्यंत पोहोचवलात आणि पुढे पण नक्कीच घेऊन जाल. काय काय सांगशील? काय नाही, जसे 10 केक कम्प्लीट झाले 10,000 तर पुढे पण अजून अपेक्षा आहे. तर ती मी कितीच सांगत नाही. तर तुम्ही ते सगळं पूर्ण करा. तुम्ही मंडळी सपोर्ट करताय तर सगळ्यांना थँक्यू आमच्याकडनं. आणि आता केक कापूया. आणि तसं सेलिब्रेशन जास्त आम्ही करत नाही. तुम्ही पण बघितलं पण ही मेमरी आहे आणि परत परत हा क्षण येणार नाही. त्याच्यामुळे आठवण म्हणून कधी काय झालं त्याच्यासाठी आम्ही. आणि फायकेचा आपला तेव्हा आणा नव्हता तर तेव्हा एकदम हे वाटलं. तर आता आणा वेळ आणा आलाय. तर मंडळी या केक कापूया. काय वाटलं मंडळी? हॅपी 10K. सगळ्यात मोठी मानकरी आई असं म्हणते. घरातल्यांचा सपोर्ट महत्वाचा असतात. त्याच्यामुळे जास्त आता बघा. केक म्हणजे मस्त. केक टेस्ट मस्त. मंडळी बातचीत झाली आमची सगळ्यांची आणि आणा आता निरोप घेऊ. टाइम इल्ला लवकर जाणार परत. चला सावकाश जावा. बाय बाय. तर बर क्या रवतो तू? राहून नाही का मामा जाऊन दे घरात. सकाळी थोडी या बरे होय काय फडको होय सीट वर मार जाऊली जरी. चला आमच्या लोकांची मंडळी हीच खासियत आहे. पाहुणे कोणी येऊ नये. सगळी अख्खी फॅमिली आम्हीच नाही आमच्याकडे सगळीच लोक कोकणातली पोचोक बाहेर येतली. म्हणजे भले किती बिझी असा नाही. काय आई आमचे जेवण टाकून येली. चला भूक लागली. तर मंडळी फायनली आमचा छोटासा सेलिब्रेशन झालेला आहे आणि आणा आणि जायला गेलेत. तर खरं तर जेवायला थांबवत होतो पण त्यांना कुठेतरी जायचं आहे त्याच्यामुळे थांबले नाहीत.
सो आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून पुढे पुढे मस्त मस्त काय काय गोष्टी येणार आहेत जबरदस्त. ब्लॉग ते रेग्युलर चालणारच आहे त्याच्यासोबत. जसं की तुम्हाला बोललो होतो तसं टाइम भेटेल ना तसं तुम्हाला चांगलाच दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो आता काय नाही, आता जेवतो मस्त. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.